शिवसेना के नवमुंबई शहर प्रमुख विजय माने ने आज अपना जन्मदिन राष्ट्रभक्ति की धुन और लोकतंत्र दिवस के जज्बे के बीच मनाया। नेरुल में आयोजित कार्यक्रम के दौरान उन्होंने केक काटा और नागरिक एवं समर्थकों की शुभकामनाएं स्वीकार की। इस अवसर पर जिला प्रमुख विट्ठल मोरे, उप जिला प्रमुख दिलीप घुड़ेकर समेत कई पदाधिकारी भी मौजूद थे। देखिए रिपोर्ट। लोकतंत्र दिवस की धूम के बीच आज शिवसेना के शहर प्रमुख विजय माने ने नेरुल में अपना जन्मदिन मनाया। तमाम समर्थकों शुभचिंतकों के बीच शिवसेना शहर प्रमुख विजय माने ने केक काटा। इस अवसर पर जिला प्रमुख विट्ठल मोरे, उप जिला प्रमुख दिलीप घुड़ेकर समेत कई पदाधिकारी मौजूद थे, जिन्होंने पुष्पगुच्छ और भगवा शाल पहनाकर शहर प्रमुख विजय माने को शुभकामनाएं प्रदान की। जिला प्रमुख विट्ठल मोरे और उप जिला प्रमुख दिलीप घुड़ेकर ने शहर प्रमुख विजय माने के जन्मदिन पर शुभकामनाएं देते हुए उनके जनसेवी कार्यों और पार्टी के प्रति उनकी निष्ठा की सराहना की और एक समर्पित युवा नेता करार देते हुए उनके उज्जवल भविष्य की कामना की। आइए सुनाते हैं शिवसेना नेताओं ने क्या कुछ कहा। अपने स्वतंत्र भारताचा 73वा प्रजासत्ताक दिन आहे आणि आमचे सहकारी शहर प्रमुख विजय माने काय योगायोग आहे त्यांचा हा 50वा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाला त्यांना अभिष्ट चिंतन करण्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी नवी मुंबईतील सर्व स्तरावरतील पदाधिकारी इतर पक्षांचे सुद्धा पदाधिकारी या ठिकाणी येऊन त्यांना अभिष्ट चिंतन करतात, शुभेच्छा देतात। मी त्यांचा एक वरिष्ठ सहकारी जिल्हा प्रमुख म्हणून संपूर्ण नवी मुंबईच्या वतीनं शिवसेना परिवाराच्या वतीनं आमचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब, आदरणीय आदित्य साहेब, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, त्याचप्रमाणे आमचे खासदार राजन विचारे साहेब, उपनेते विजय नाहटा साहेब, आमचे माजी विरोधी पक्षनेते चौगुले साहेब, ह्या सर्व मंडळींनी एकत्र येऊन विजय मानेंच्या पाठीशी उभं राहावं। विजय मानेंनीसुद्धा यांचं जे काही सूचना असतील, त्यांचे जे काही विचार असतील, ते पक्षाच्या चौकटीत स्वीकारून आपण सर्वांनी एकत्र येऊन या नवी मुंबई महापालिकेवरती भगवा झेंडा फडकवण्यासाठी शिवसेनेचे इथे जे जे उमेदवार उभे राहतील त्या सर्वांना आपण विजयी करण्यासाठी मोठ्या ताकदीनं एक दिलानं एक मतानं एकत्र यावं, हा शुभ संदेश मी जिल्हा प्रमुख म्हणून या भागातील सर्व पदाधिकाऱ्यांना देतो आणि विजय मानेंना खूप खूप आशीर्वाद देतो। आज आपल्या भारत देशाचा प्रजासत्ताक दिन 73वा प्रजासत्ताक दिन आपण अतिशय आनंदामध्ये आणि उत्सवामध्ये साजरा करत आहोत। आज दुग्ध शक्रयोग म्हणायचं की आपले नवी मुंबईचे शिवसेनेचे शहरप्रमुख आमचे मित्र विजयजी मानेसाहेब यांचा वाढदिवस, प्रत्येक वर्षी 26 जानेवारीच्या दिवशी विजयरावांचा वाढदिवस येतो आणि ह्या वाढदिवसा दिवशी सातत्याने या विभागामध्ये अनेक सामाजिक कार्यक्रम या ठिकाणी राबवले जातात आणि त्यांना शुभेच्छा सदिच्छा देण्यासाठी असंख्य प्रत्येक स्तरातील लोक, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय सगळ्या स्तरातील लोक या ठिकाणी येत असतात। आणि आजसुद्धा आपण पाहताय माझ्या समवेत जे सर्व ज्येष्ठ वरिष्ठ आमचे गुरुवर उभे आहेत, हे सर्व शिक्षक मंडळी आहेत आणि ही सुद्धा आता विजयरावांना शुभेच्छा सदिच्छा देण्यासाठी उपस्थित झालेले आहेत। सन्माननीय विजयजी मानेसाहेब, जी शिवसेनेची बुलंद तोफ आहे, त्या विजय मानेसाहेबांचा वाढदिवस आणि त्या वाढदिवसाच्या निमित्तानं आमच्या सोबत असलेले आमचे मार्गदर्शक सन्माननीय घोडेकर साहेब, आज विजय मानेसाहेबांचा वाढदिवस आणि नुकतंच साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे आज प्रजासत्ताक दिन हा एक अतिशय दुग्ध शर्करा योग आहे आणि या निमित्तानं आज आम्ही सर्व शिक्षक मित्रमंडळी, सानपाडा असेल, नेरूळ असेल, जुईनगर असेल, या सर्व पट्ट्यातील सर्व शिक्षक मित्रमंडळी आम्ही या ठिकाणी विजय मानेसाहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत आणि खऱ्या अर्थानं साहेबांचं एक जे काम आहे ते काम अतिशय अनमोल अशा प्रकारचं काम या नेरूळ नगरीला, नव्हे तर नवी मुंबई नगरीला या ठिकाणी लाभलेलं आहे। अपने जन्मदिन पर असंख्य शुभकामनाएं पाकर भावुक हुए शहर प्रमुख विजय माने ने समर्थकों के प्रति आभार जताते हुए कहा कि वे 27 वर्षों से शिवसेना के माध्यम से जनता की सेवा में जुटे हुए हैं। उन्होंने अपने नेताओं के प्रति भी आभार जताया जिनके मार्गदर्शन और सहयोग के कारण ही वे समाज सेवा में टिक पाए हैं। उन्होंने जनता के आशीर्वाद के प्रति भी कृतज्ञता प्रकट की और सदैव जनहित का काम करते रहने का संकल्प भी दोहराया। आज गणतंत्र दिवसा निमित्त माझा वाढदिवस आहे। गेली 27 वर्ष या विभागातील नागरिकांचा असेल, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब असतील, पालकमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, खासदार राजन विचारे साहेब असतील, शिवसेना उपनेते विजयजी नाहटा साहेब असतील, आमच्या
जिल्हाप्रमुख विठ्ठल मोरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करत असता वेळी आज तुम्ही बघितलं असेल हजारो लोक या ठिकाणी सहभागी होऊन मला आशीर्वाद देण्यासाठी येत असतात. त्याचं कारण आहे, शिवसेना एक असा पक्ष आहे की या ठिकाणी शिवसेनेमध्ये काम केल्यानंतर काय परिस्थिती तयार होती ती गेली 27 वर्षानंतर आज असंख्य म्हणजे 1500-2000 लोक सकाळी येऊन मला आशीर्वाद देतात. त्याचं कारण फक्त शिवसेना आहे, कारण एक सामान्य कार्यकर्ता शाखाप्रमुख नगरसेवक शहरप्रमुख हे शिवसेनेच्या माध्यमातून झालं. आज नाटासाहेब असतील मोरे साहेब यांच्याबरोबर काम करताना जो अनुभव आला आणि तो अनुभव आज या विभागामध्ये मोरेकाका खरोखर आम्ही सर्व कार्यकर्ते एकत्र येऊन शिवसेना माझा वाढदिवस ज्या दिवशी यशस्वी असा होईल की पुढच्या 26 जानेवारीला या नवी मुंबई महानगरपालिकेवर शिवसेनेचा महापौर बसला जाईल हाच मला वाढदिवसाच्या शुभेच्छा असतील. आणि मी विभागातील नागरिकांना सांगेन की आम्ही आमच्या आयुष्यामध्ये तुम्ही मंडळी नसता तर काका आम्ही या ठिकाणी उदयास आलो नसतो. आज लोक बोलतात विजय माने छान दिसतो, पण 50 वर्षामधले काका 27 वर्ष या विभागामध्ये काम करतो आहे, मग 23व्या वर्षापासून या विभागामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून काम करतो आहे आणि जनतेचा आशीर्वाद आहे आणि विभागातील सर्व कार्यकर्त्यांचा आशीर्वाद आहे, म्हणून मी या ठिकाणी आज यशस्वी झालेलो आहे. माझ्या आईवडिलांचा आशीर्वाद असेल, माझ्या परिवाराचा आशीर्वाद असेल, माझ्या भावाचा आशीर्वाद असेल, माझ्या मुलांचा आशीर्वाद, कारण हे सर्व नियोजन करतात तो माझा परिवार करतात. म्हणून मी ईश्वराला व शिवसेनाप्रमुख एवढंच वंदन करून सांगतो की माझ्या हातून गेली 27 वर्ष तुमच्या आशीर्वादाने मी मोठा झालो आहे, म्हणून माझ्या हातून असं आयुष्यामध्ये विभागात कधी असं उलटं काम होणार नाही. या विभागातील तिन्हीच्या तिन्ही नगरसेवक शिवसेनेच्या आल्याशिवाय राहणार नाही असं मी आश्वासन करतो. ब्युरो रिपोर्ट, TV1 इंडिया. लेटेस्ट अपडेट्स और ताजा तरीन खबरों के लिए TV1 इंडिया लाइव को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलिए.